नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर, तरुण भारत न्यूजच्या कोल्हापूर जिल्हा बातमीपत्रात आपलं स्वागत। पाहूया जिल्ह्यातील दिवसभराच्या ठळक घडामोडी। शहापूर ते पंचगंगा साखर कारखाना रोडवरील हॉटेल आरवाणी लॉजिंगवर पोलिसांनी अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याच्या कारणावरून शुक्रवारी दुपारी छापा टाकला। या छाप्यात इचलकरंजीमधील दोन राजकीय जोडप्यांसह दोन युवक आणि दोन पीडित युवती मिळून आल्या। पोलिसांनी पीडितेची सुटका करीत त्या दोन्ही राजकीय जोडप्यांना समज देऊन सोडून दिले अशी माहिती सूत्रांनी दिली। तर हॉटेल व्यवस्थापकास चार जणांना ताब्यात घेतले अशी माहिती पोलिसांनी दिली। या कारवाईने शहराच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे। पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील टोप हद्दीतील शेतकरी पेट्रोल पंपासमोर मालवाहतूक गाडीने पाठीमागून धडक दिल्यामुळे ज्युपिटर मोटरसायकलवरील बहीण भाऊ गंभीर जखमी झाले। दर्शन महावीर पाटील व प्रणोती महावीर पाटील राहणार किणी तालुका हातकणंगले अशी जखमींची नावे आहेत। हा अपघात शुक्रवारी सकाळी 11:45 टोप हद्दीतील शेतकरी पेट्रोल पंपासमोर झाला। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दर्शनच्या दोन्ही पायावरून गाडी गेली आहे, तर प्रणोतीच्या डोक्याला मार लागला असून दोघेही गंभीर जखमी झाले आहेत। त्यांच्यावर कोल्हापूर येथे उपचार सुरू आहेत। शिवाजी विद्यापीठ अंतर्गत अधिविभागांची सुधारित प्रवेश फेरी जाहीर करण्यात आली आहे। अंतिम सुधारित गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम 4 ऑक्टोबर पासून सुरू राहणार आहे। पहिल्या फेरीतील अधिविभागांच्या जागा 6 ऑक्टोबर रोजी जाहीर होणार आहेत। सर्व अधिविभागातील विद्यार्थ्यांनी 7 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष प्रवेश घ्यावेत असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाने केले आहे। ओबीसींचे राजकीय आरक्षण पुन्हा लागू करण्यासाठी आवश्यक असलेला इम्पिरियल डेटा गोळा करावा लागत आहे। यासाठी महाविकास आघाडी सरकारकडून राज्य मागासवर्ग आयोगाला निधी आणि मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येत नाही, त्यामुळे हे काम अजूनही सुरू झालेले नाही। राज्य सरकारने आयोगाला तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी भाजपच्या ओबीसी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष योगेश टिळेकर यांनी शुक्रवारी केली। परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची, गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य। महानगरपालिकेच्या वतीने लक्ष्मीपुरी येथील आठवडा बाजारात व्यापारी, शेतकरी व विक्रीसाठी येणाऱ्या 18 वर्षांवरील नागरिकांना कोविशिल्डचा पहिला डोस व 84 दिवस झालेल्यांना दुसरा डोस देण्यात येणार आहे। रविवारी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते 4 या वेळेत रविवार पेठ चांदणी चौक येथे शेलाजी वनाजी विद्यालयामध्ये सिद्धार्थनगर प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत विशेष लसीकरण मोहिमेचे आयोजन केले आहे। यात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे। राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 152वी जयंती शहरात ठिकठिकाणी साजरी करण्यात आली। यानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने शहरातील प्रेक्षणीय स्थळे, वारसा स्थळे या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली। यावेळी 2 टन कचरा व प्लास्टिक गोळा करण्यात आले। यावेळी प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे, उपायुक्त शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त विनायक औंधकर, संदीप घारगे यांच्यासह आरोग्य निरीक्षक कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते। तसेच आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयातही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले। कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी घेतला आहे। ग्रामीण भागात शिवसेनेची संघटनात्मक बांधणी मजबूत असल्यामुळे आम्ही आमच्या ताकदीने ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती राधानगरी तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अरुणराव जाधव यांनी दिली असून राधानगरी येथे संपन्न झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले। या बैठकीला राधानगरी तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते। आधुनिक टेक्नॉलॉजीच्या युगात शेतकऱ्यांनी कॉर्पोरेट झाले पाहिजे। शेती करताना पिकवण्याबरोबरच मार्केटिंग करणे, विकणे यावर शेतकऱ्यांना लक्ष केंद्रित करावे लागणार आहे। यासाठी अॅग्रो प्रोड्युसर कंपनी गटशेतीच्या माध्यमातून एकत्रितपणे काम करण्यासाठी गार्सिनिया फेडरेशनचे कार्य उल्लेखनीय आहे असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले। गार्सिनिया फेडरेशन ग्रामीण शेतकरी उत्पादक संस्थांचा संघ यांच्या अंतर्गत फुलेवाडी येथे शेतकरी संवाद कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी ते बोलत होते। याबरोबरच हे बातमीपत्र संपलं। अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा तरुण भारत न्यूज आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा। त्याचबरोबर शेअर करा। विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज सकाळी वाचा दैनिक तरुण भारत। शुभरात्री।